नमस्कार, मी आणि माझी तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो कोकणी कट्टा या चॅनलमध्ये। आज आपण बघणार आहोत काळा वाटाण्याचा सांबारा मालवणी स्टाईलमध्ये। त्यासाठी ते वाटण्यासाठी काय काय लागणार ते तुम्हाला मी आधी दाखवते। कांदा आहे, 4 कांदे आहेत मीडियम साईजचे, असे उभे चिरून घेतलेत। सुकं खोबरे बारीक किसून घेतले। कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि आल्याचे थोडे थोडे बारीक असे पीसेस करून घेतले। ते कढई पण तापत ठेवली आहे, त्यात थोडंसं तेल घातलं आहे। वाटणाला फ्राय करायला जास्त तेल नाही लागत, थोडंसंच टाका। त्यानंतर कांदा टाकायचा, आलं, लसूण आणि हे आधी चांगलं तेलात फ्राय करून घ्यायचं। कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून द्यायचा। पूर्ण सगळं वाटण म्हणजे खोबरं, सुकं खोबरं वगैरे फ्राय करायला 10 मिनिटं लागतात। कांदा परतताना गॅस फास्टच ठेवा। हळूहळू कांद्याचा कलर चेंज होतोय। कांदा आपला लालसर फ्राय होत आलाय, त्यात सुकं खोबरं टाकायचं। खोबरं तुम्ही कापूनही घेऊ शकतात, पण ते जर किसलं तर ते मिक्सरला खूप इझिली वाटलं जातं। खोबरं चांगलं फ्राय होत आलं, त्यात कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकायचा आहे। कढीपत्ता तुम्ही फोडणीला घालताना टाकू शकतात, पण वाटणात जर टाकला तर त्याची टेस्ट खूप चांगली येते आणि तो असं बाहेर काढूनही टाकता येत नाही। चांगलं एकसारखं फ्राय करा। आपलं वाटण चांगलं फ्राय झालंय। आता गॅस बंद करायचा आणि वाटण चांगलं थंड होऊन द्यायचं। मग थंड झाल्यावर मिक्सरला फिरवायचं। ते वाटण 10 मिनिटं झाली आहे, थंड झालंय चांगलं। मिक्सरला वाटून घेऊया आता। पूर्ण ग्लास भरून पाणी घेतलं होतं। पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं। काळे वाटाणे चांगले उकळून घेतले, बॉईल करून घेतले। आता ते पण थोडंसं घेऊया आपण, मिक्सरमध्ये वाटून घेऊया। आता
सांबारासाठी टोप तापत ठेवला आहे, त्यात तेल टाकूया. तेल तापतंय. इथे फोडणीला घालताना बारीक चिरलेला कांदा एक आहे, कोथिंबीर आहे, ठेचलेली लसूण आहे. इथे मसाले आहे, मालवणी मसाला आहे, गरम मसाला आहे, लाल तिखट आहे आणि हळद. फोडणीसाठी कांदा टाका, लसूण, कांदा आणि कोथिंबीर. फोडणीला कोथिंबीर टाकली ना एक वेगळा स्मेल येतो आणि टेस्ट पण खूप चांगली लागते. वरून टाकली तर ती फक्त दिसायला रेसिपी छान दिसते. चांगलं तेलात परतून घ्या. आता चांगलं फ्राय झालं तेलात. आता आपण जे मसाले घेतलेत ना सगळे ते टाका. मसाले टाकले आहेत. आता आपण जे वाटण केलेलं बारीक ते टाकायचं. चांगलं फिरवून घ्यायचं कांद्यामध्ये वगैरे. दोन मिनिटं चांगलं असं हे भाजून घ्यायचं. गॅसवरच ठेवायचं म्हणजे जो उग्रच वास असतो त्यातला सगळा निघून जातो. काळे वाटाणे चांगले उकडून घेतले ते टाकायचे आता. आणि यातलं जे पाणी होतं ना ते आपण एक त्या साईडला काढून घेतले, ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे कढईत काढून घेतलं. म्हणजे आपण जेव्हा बॉईल करताना पाणी टाकलेलं ना ते हे पाणी, आणि तेच टाकायचं, उगाच दुसरं पाणी ॲड करू नका. मिक्सरचं भांडं क्लीन करायचं म्हणजे वाटाणेही वेस्ट होत नाही. म्हणून तुम्ही जेव्हा काळे वाटाणे बॉईल कराल ना तेव्हा जास्तीचं पाणी टाका. गॅस फास्टच ठेवायचा आहे. उकळी येईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचा सांबारा. त्यात चवीपुरतं मीठ, आता हळूहळू उकळी यायला स्टार्ट झाली आहे. त्यात कोकम 3-4, पावसाळ्यात काळ्या वाटाण्याचा सांबारा खायला एक वेगळीच मजा येते. आता सांबारा रेडी आहे आपल्याला सर्व करण्यासाठी. सर्व करूया आपण.